सोबत काय घेतलं तिथं तिथं ना सारखेच घ्यासारखं घ्यासारखं माणूस नाही बाबा जेव आणि म्हणून तुझी जीव भाव जास्त सजेमध्ये चिकारच तुझे एकमेकाचे नातेवाईकच एकमेकाचे नातेवाईक असं ते कोणाला सोडत नाही आपल्याला याच्या नात्यामध्ये जरी काही असेल त्याची 36 आकडा असेल पण बाहेर येत होतं तर खरं आपल्या सारखं नाही येत होतं आपल्याला गेलं बाबा Awesome. Thanks. लगेच येतं Awesome. तुझी काय येत काही अरे बरोबर विभाग चालव ना लोकेशन बी दाखवत नाही गाडीचं काय ते कसं चाललं तू जंगलाच्या रस्ता बरोबर तिथं ओढून पंप कधी टाकी नाही का बार बार अय हा बाबा तो रोड आहे बघा उद्या हो बाबू चालतं चांगलं हो Help! मला बदलायचं नाही नाही माझ्याकडे माझ मोबाईल आहे आता आठवडे अंदर से नाही वहिनी
पानपुड हो. हॅलो हॅलो हॅलो. हॅलो